Hello, dear students. We are studying Chapter 7 Energy Flow in an Ecosystem, Class 9. In today's lecture, we are going to study the energy pyramid. The very first point is trophic level. Each level in the food chain is called a trophic level. स्टुडंट्स आपण मागच्या वेळी पाहिलेलं होतं फूड चेन काय असते म्हणजे each of the animal okay in the trophic level depends on the other animals okay and it's a straight chain that is a food chain okay and each level in food chain is called a trophic level फूड चेन मधली प्रत्येक जी लेवल आहे त्या लेवलला आपण काय म्हणतो ट्रॉफिक लेवल ओके सो हिअर इन द फिगर trophic levels are shown at the base all producers in the ecosystem कोणत्याही फूड चेनचा जो बेस आहे तो कुठून स्टार्ट होतोय प्रोड्युसर्स कडून म्हणजे प्लांट्स जे इकोसिस्टम मध्ये प्रेझेंट आहेत त्यांना आपण प्रोड्युसर्स असं म्हणतो उत्पादकी असं म्हणतो ओके then the next first trophic level is herbivores depends on all these producers for their food okay then the second trophic level is nothing but the carnivores carnivores depends upon herbivores for their food and last third trophic level that is omnivores that are herbivores as well as carnivores okay so these omnivores is the third trophic level okay and they depends for their food on herbivores and as well as carnivores okay omnivores कोण असतात की जे आपल्या फूडसाठी शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही ऑर्गॅनिझम्स वरती डिपेंड असतात ओके त्यांच्या फूडसाठी आता पहा पुढे अ ट्रॉफिक लेवल इज द स्टेप at which the organism obtains its food in the chain. The amount of matter and energy gradually decreases from producers at lower level to the top consumers at the highest level. म्हणजे काय होतं की जर आपण लोअर ट्रॉफिक लेवल कडून म्हणजे प्रोड्युसर्स कडून जर आपण हायर ट्रॉफिक लेवल म्हणजे ओमनीओर्स थर्ड ट्रॉफिक लेवलकडे जर आपण काय केलं फ्रॉम टॉप टू सॉरी बॉटम टू टॉप जर आपण असं अमाऊंट ऑफ एनर्जीचं कॅल्क्युलेट केलं तर इट ग्रॅज्युअली डिक्रीजेस फ्रॉम प्रोड्युसर्स ॲट लोएस्ट लेवल टू द टॉप कन्झ्युमर्स ॲट द हायर लेवल म्हणजे एनर्जी जी आहे ग्रॅज्युअली डिक्रीज होत जाते प्रोड्युसर्सकडून ओमनिओर्सकडे इथे या डायग्राममध्ये म्हणजे सर्वात जास्त हायेस्ट एनर्जी कोणत्या लेवलमध्ये असते तर प्रोड्युसर्समध्ये देन इट डिक्रीजेस इन हार्बिओर्स अगेन इट डिक्रीजेस इन कार्निओर्स अँड अगेन इट डिक्रीजेस इन हायर ट्रॉफिक लेवल दॅट इज ओमनिओर्स ओमनिओर्समध्ये सर्वात कमी एनर्जी असणार आहे सो अमाऊंट ऑफ एनर्जी ग्रॅज्युअली डिक्रीजेस फ्रॉम प्रोड्युसर्स टू द लेवल ॲट द third trophic level okay now here an introduction to scientist is given so you can read it then our next point is the pyramid of energy okay here figure 7.4 shows pyramid of energy transfer that takes place at each trophic level okay आता आपण पाहिलं की पिरामिड कशा पद्धतीचं असतं पण आता इथे एनर्जी कशी ट्रान्सफर होते पिरामिडमध्ये म्हणजे हायर लोअर लेवलकडून हायर लेवलकडे लोअर ट्रॉफिक लेवलकडून हायर ट्रॉफिक लेवलकडे ओके नाउ देअर आर डिफरंट लेवल्स ऑफ एनर्जी एक्सचेंज इन द फूड चेन द इनिशियल क्वांटिटी ऑफ एनर्जी गोज ऑन डिक्रीजिंग ॲट एव्हरी लेवल ऑफ एनर्जी एक्सचेंज तर म्हणजे बॉटमपासून टॉपकडे जेव्हा आपण कोणत्याही पिरामिडमध्ये जातो फूड चेनमध्ये जातो तेव्हा काय होत असतं एनर्जी एक्सचेंज होत असते डिफरंट लेवल्सवरती ओके तर सर्वात जास्त अमाऊंट ऑफ एनर्जी कुठे असतं तर फर्स्ट लेवलकडे म्हणजे आता इथे जर आपण एक ॲक्वॅटिक फूड चेन घेतली तर त्याच्यामध्ये फर्स्ट ट्रॉफिक लेवल कोणती आहे फायटोप्लॅन्क्टन्स इट कंटेन्स हाऊ मच अमाऊंट ऑफ एनर्जी 10,000 किलो कॅलरी एक एक्झाम्पल आपण घेत आहोत ओके आता या फायटोप्लॅन्क्टन्सला कोण खातं या फूड चेनमध्ये तर सेकंड इथे फर्स्ट लेवल जी आहे झू प्लॅन्क्टन्स ओके आता इथे जी फायटोप्लॅन्क्टन्सकडे एनर्जी आहे 10,000 किलो कॅलरी तर ती डिक्रीज होते पुढच्या लेवलमध्ये झू प्लॅन्क्टन्सला किती अमाऊंट ऑफ एनर्जी मिळते तर 1,000 किलो कॅलरी नंतर फिश यांना जेव्हा काय करणार फूड म्हणून यांना झू प्लॅन्क्टन्सला ईट करणार तेव्हा दे विल गेट हाऊ मच एनर्जी 100 किलो कॅलरीज अँड लास्ट ह्युमन्स okay when humans eat these fishes
how much energy we will get 10 kilocalories. So you will see here, you can see here the amount of energy from lower level to higher level goes on डिक्रीजिंग. ओके, तर इथे अमाऊंट ऑफ एनर्जी काय होत चाललेली आहे, डिक्रीज होत चाललेली आहे. सो द इनिशियल क्वांटिटी ऑफ एनर्जी goes on decreasing at every level of energy exchange. Similarly, the number of organisms also decreases. ओके, हां, फायटोप्लॅन्क्टन्सची संख्या जास्त असते, त्यापेक्षा थोडीशी डिक्रीज झालेली अमाऊंट ऑफ काय म्हणू पॉप्युलेशन जो प्लॅन्क्टन्समध्ये असतं, फिशेसमध्ये अजून कमी आणि ह्युमन्समध्ये. तर इच ट्रॉफिक लेवलमध्ये अमाऊंट ऑफ एनर्जी पण डिक्रीज होत चाललेलं आहे आणि नंबर ऑफ ऑर्गॅनिझम्स ऑल्सो डिक्रीजेस from lower level to the highest level. This pattern of energy exchange in an ecosystem is called as pyramid of energy. आणि म्हणूनच याला काय म्हटलेलं आहे, pyramid of energy. Why it is called as the pyramid of energy? Because the initial quantity of energy goes on decreasing at energy level of energy exchange. Similarly, the number of organisms also decreases from lowest level to highest level. जसं की एनर्जीची क्वांटिटी कमी होत आहे लोअर लेवलकडून हायर लेवलकडे, तसेच पॉप्युलेशन सुद्धा, नंबर ऑफ ऑर्गॅनिझम्स सुद्धा डिक्रीज होत आहेत लोएस्ट लेवल टू हायेस्ट लेवल. ओके, सो दिस इज कॉल्ड ॲज दिस एक्सचेंज ऑफ एनर्जी in an ecosystem is called as pyramid of energy. Okay, so this definition you have to keep in mind. Learn this definition. आफ्टर द डेथ ऑफ अपेक्स कन्झ्युमर्स, पहा आता इथे फायटोप्लॅन्क्टन्सला झू प्लॅन्क्टन्स ईट करतील, देन फिशेस विल मेक द फूड टू झू प्लॅन्क्टन्स, अँड लास्ट ॲट द लास्ट ट्रॉफिक लेवल कोण आहे, तर इथे ह्युमन्स आहे. म्हणजे हे अपेक्स कन्झ्युमर्स आहेत. तर हे जे अपेक्स कन्झ्युमर्स आहेत, आफ्टर डेथ देअर एनर्जी बिकम्स अवेलेबल टू द डिकम्पोजर्स. मग आता ह्युमन बिईंग जर समजा हायेस्ट ट्रॉफिक लेवल आहे इथे आपण जर समजलं, तर जेव्हा ते डेड होतील तेव्हा त्यांची बॉडी त्याच्यावरती कोण अटॅक करतील, तर डिकम्पोजर्स. म्हणजे जसं की फंगी आहे, मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, फंगी अँड अदर मायक्रो ऑर्गॅनिझम्स डिकम्पोज द बॉडी ऑफ डेड ॲनिमल्स. डेड ॲनिमल्सची बॉडी डिकम्पोज करण्याचं काम फंगी आणि अदर मायक्रो ऑर्गॅनिझम्सचं आहे. सो दे आर कॉल्ड डिकम्पोजर्स. म्हणून हे फंगी किंवा अदर मायक्रो ऑर्गॅनिझम्स विच डिकम्पोजेस द डेड बॉडीज, they are called as decomposers. Okay, in the process of obtaining food from the remains of organisms, decomposers convert them into simple carbon compounds. Okay, तर हे decomposers काय करतात की या प्रोसेसमध्ये फूड ऑब्टेन करताना डिकम्पोजर्स हे त्या फूड कंपोनंट्सला कन्वर्ट करतात कार्बन कंपाऊंड्समध्ये. ओके, दीज सबस्टन्सेस इझिली मिक्स विथ एअर, वॉटर अँड सॉइल, फ्रॉम व्हेअर दे आर अगेन ॲब्सॉर्ब्ड बाय प्लांट्स अँड इनकॉर्पोरेटेड इन टू द फूड चेन. पहा आता काय होतं, डिकम्पोजर्स ऑर्गॅनिझम्स जेव्हा डेड होतात त्यांना डिकम्पोज करतात. ओके, म्हणजे काय करतात की त्यांचं कन्व्हर्जन सिम्पलर कंपाऊंड्समध्ये करतात. मग सिंपल कंपाऊंड इथे कोण आहे, तर सिंपल कार्बन कंपाऊंड्समध्ये. आणि मग हे सिंपल कार्बन कंपाऊंड्स कॅन बी इझिली ॲब्सॉर्ब इन टू द सॉईल, वॉटर अँड एअर. ओके, अँड अगेन अँड इनकॉर्पोरेटेड इन टू द फूड चेन, आणि परत ते फूड चेनमध्ये एंटर होतात. म्हणजे लोअर लेवल टू हायर लेवल. ओके, म्हणजे असं त्यांचं काय होतं, ट्रान्सफर होत जातात ते लोअर लेवलकडून हायर लेवलकडे. ओके, now here you can see that due to the food web formed by various modes of nutrition, energy and various nutrients circulate continuously in the ecosystem. पण आता जी फूड वेब आहे, तर त्याच्यामध्ये व्हेरियस मोड्स ऑफ न्यूट्रिशन असतात. ओके, म्हणजे मोड्स ऑफ न्यूट्रिशन जे पोषक तत्व आहेत ते मिळवण्याचे जे मार्ग आहेत, अँड व्हेरियस न्यूट्रिएंट्स सर्क्युलेटेड कंटिन्युअसली इन द इकोसिस्टम. तर हे जे न्यूट्रिएंट्स आहेत ते एका लेवलकडून दुसऱ्या लेवलकडे कंटिन्युअसली सर्क्युलेट होत असतात. तर याच्यामध्ये काय असतं, द सन इज द मोस्ट इम्पॉर्टंट सोर्स ऑफ एनर्जी इन एनी इकोसिस्टम. पण सर्वात महत्त्वाचा जो सोर्स आहे तो सन इज द व्हेरी इम्पॉर्टंट सोर्स ऑफ एनर्जी इन एनी इकोसिस्टम. ग्रीन प्लांट्स ऑफ द इकोसिस्टम स्टोर्ड सम ऑफ द सोलर एनर्जी इन द फॉर्म ऑफ फूड. आता ग्रीन प्लांट्स जे आहेत ते स्वतःचं अन्न तयार करताना कोणाचा यूज करतात, तर सोलर एनर्जीचा, सूर्याची जी उष्णता आहे त्याचा यूज करून ते फूड तयार करतात आणि ते स्वतःच्या बॉडीमध्ये स्टोअर करून ठेवतात. ओके, बिफोर रिचिंग द डिकम्पोजर्स दिस एनर्जी इज पास्ड ऑन फ्रॉम वन ट्रॉफिक लेवल टू द नेक्स्ट. आता काय होतं की जी ही एनर्जी आहे
ती फूड चेनमध्ये एका ट्रॉफिक लेव्हलकडून हायर ट्रॉफिक लेव्हलकडे ही पास होत जाते आणि पास होत असताना आपल्याला माहीत आहे, की त्याचं जे प्रपोर्शन आहे ग्रॅज्युअली डिक्रीजेस फ्रॉम लोअर लेव्हल टू हायर लेव्हल, हायर ट्रॉफिक लेव्हल. ओके. डिकंपोजर्स डिसिपेट सम अमाउंट ऑफ एनर्जी इन द फॉर्म ऑफ हीट. जेव्हा डिकंपोजर्स एखादी डेड बॉडी डिकंपोज करतात, तेव्हा त्या बॉडीमधली जी हीट आहे ती अमाउंट ऑफ हीट इट गेट्स डिसिपेट इंटू द ॲटमॉस्फिअर. ओके. तर ती हीटच्या फॉर्ममध्ये एनर्जी निघून जाते. हावेवर नो पार्ट ऑफ द एनर्जी एव्हर रिटर्न्स टू द सन. परंतु लास्ट जेव्हा ही जी एनर्जी ॲटमॉस्फिअरमध्ये डिसिपेट होते ती सनपर्यंत नाही पोहोचत. म्हणजे फूड चेनमधली जी एनर्जी आहे ती स्टार्ट होते सनपासून. पण इट अगेन डोंट गोज इट नॉट रीचेस अप टू द सन. लास्टली ती सनकडून सुरुवातीला येते फूड चेनमध्ये, पण सगळ्यात शेवटी ती परत पुन्हा सनकडे नाही जात. ओके. म्हणजे ती सर्क्युलेट होताना लास्ट ट्रॉफिक लेवलपर्यंतच फक्त सर्क्युलेट होते. हेन्स सच पॅसेज ऑफ एनर्जी इज रेफर्ड टू ॲज वन वे ट्रान्सपोर्ट. म्हणूनच इथे आपण काय म्हटलेलं आहे, जी सनपासून मिळणारी एनर्जी फूड चेनमध्ये आहे, तर ही पॅसेज ऑफ एनर्जी रेफर्ड ॲज one way transport because the energy again not reaches to the sun, it does not returns to the sun. Okay. Then next, biogeochemical cycle. So first understand what is meant by biogeochemical cycle. Though the energy flow in an ecosystem is one way, the flow of nutrients is a cyclical. पहा, जरी एनर्जी फ्लो इकोसिस्टममध्ये वन वे आहे असं आपण म्हणतो, म्हणजे एनर्जी सोलर एनर्जी गेट्स फ्रॉम द सन. ओके. अँड विच एंटर्स इन टू द फूड चेन, बट इट डज नॉट रिटर्न टू द सन. ओके. अगेन. ओके. सो दिस इज वन वे ट्रान्सपोर्ट ऑफ द एनर्जी इन इकोसिस्टम. ओके. म्हणजे एनर्जी ही वन वे आहे, पण बट द न्यूट्रिएंट्स फ्लो इज सायक्लिकल. पण जो न्यूट्रिएंट्सचा फ्लो आहे आपल्या फूड चेनमध्ये तो कसा आहे, सायक्लिकल. ऑल ऑर्गॅनिझम्स नीड न्यूट्रिएंट्स फॉर देअर ग्रोथ. सर्व ऑर्गॅनिझम्सला न्यूट्रिएंट्सची गरज असते त्यांच्या वाढीसाठी. ओके. स्टडी द व्हेरियस कंपोनंट्स in the figure given alongside and explain the biogeochemical cycle. Okay, in your words. आता इथे तुम्ही पाहाल डायग्राममध्ये बायोजिओकेमिकल सायकल इज शोन हिअर. हायड्रोस्पियर ॲटमॉस्फिअर इंटरॅक्शन. इथे हायड्रोस्पियर आणि ॲटमॉस्फिअर या दोन्ही मधले काय दिलेलं आहे, इंटरॅक्शन दिलेलं आहे. म्हणजे इथे वॉटर म्हणजे हायड्रोस्पियर. ओके. आणि ॲटमॉस्फिअर म्हणजे इथे देन ॲटमॉस्फिअर एन्व्हायरमेंट इंटरॅक्शन. ॲटमॉस्फिअरचं एन्व्हायरमेंट बरोबर, प्लांट्स ॲनिमल्स बरोबरचं इंटरॅक्शन आहे. देन इंटरॅक्शन ऑफ हायड्रोस्पियर, ॲटमॉस्फिअर, लिथोस्पियर विथ द बायोस्पियर. अँड लास्ट कन्वर्जन ऑफ लिथोस्पियर इंटू रॉक सॉईल. तर कशा पद्धतीने हे होत असतं बायोजिओकेमिकल सायकल. द सायक्लिकल फ्लो ऑफ न्यूट्रिएंट्स विदिन अन इकोसिस्टम. व्हॉट इज द डिफिनिशन ऑफ बायोजिओकेमिकल सायकल? द सायक्लिकल फ्लो ऑफ न्यूट्रिएंट्स विदिन अन इकोसिस्टम. ओके. म्हणजे इकोसिस्टममध्ये न्यूट्रिएंट्सचा जो सायक्लिकल फ्लो आहे दॅट इज नथिंग बट द biogeochemical cycle. Nutrients necessary for the growth of organisms are continuously transferred from abiotic to biotic factors. पहा, तर जे न्यूट्रिएंट्स ऑर्गॅनिझम्सच्या ग्रोथसाठी गरजेचे आहेत ते कंटिन्युअसली अबायोटिक फॅक्टर्सकडून बायोटिक फॅक्टर्सकडे ट्रान्सफर होत असतात. अबायोटिक फॅक्टर्स म्हणजे कोणते? तर वॉटर, एअर, सॉईल हे सगळे काय आहेत? अबायोटिक फॅक्टर्स आहेत. ओके. तर या अबायोटिक फॅक्टर्सकडून जे न्यूट्रिएंट्स आहेत ते बायोटिक म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सकडे ट्रान्सफर होत असतात आणि कंटिन्युअसली. अँड बायोटिक टू अबायोटिक फॅक्टर्स विदिन अन इकोसिस्टम. ओके. म्हणजे अबायोटिककडून बायोटिककडे, नॉन लिव्हिंगकडून लिव्हिंगकडे, अँड अगेन लिव्हिंग टू नॉन लिव्हिंगकडे. म्हणजे बायोटिककडून परत अबायोटिक फॅक्टर्सकडे. ओके. म्हणजे असं सायक्लिकल फ्लो आहे. दिस सायकल ऑपरेट्स कंटिन्युअसली थ्रू द मीडियम ऑफ द बायोस्पियर फॉर्म्ड बाय द लिथोस्पियर, ॲटमॉस्फियर अँड हायड्रोस्पियर. आता ही जी सायकल आहे ती कंटिन्युअसली ऑपरेट होते. ती कशी ऑपरेट होते? तर थ्रू द मीडियम ऑफ बायोस्पियर. आता हे जे बायोस्पियर फॉर्म होत आहे, कशामुळे फॉर्म होत आहे? म्हणजे कोणकोणते कन्स्टिट्युएंट्स आहेत बायोस्पियरचे? तर लिथोस्पियर, ॲटमॉस्फियर आणि हायड्रोस्पियर. म्हणजे हा जो आपली अर्थ आहे त्याच्या सगळ्यात जो लोअर म्हणजे सगळ्यात खालचा जो थर आहे तो लिथोस्पियर,
सॉरी वरचा जो सर्वात थर आहे तो लिथोस्फिअर, मग ॲटमॉस्फिअर आणि मग हायड्रोस्फिअर, असं आपण हे 3 त्याच्यामध्ये लेव्हल्स आपण कन्सिडर करतो. द रिसायकलिंग ऑफ बायोलॉजिकल, जिओलॉजिकल अँड केमिकल सोर्सेस ऑफ न्यूट्रिएंट्स इन दिस प्रोसेस इज अ कॉम्प्लेक्स प्रोसेस अँड डिपेंड्स अपॉन द लेव्हल ऑफ एनर्जी ट्रान्सफर इन द इकोसिस्टम. तर अशा पद्धतीचं इथे बायोजिओकेमिकल सायकल म्हणजे काय असते? न्यूट्रिएंट्सचा सायक्लिक फ्लो असतो इकोसिस्टममध्ये. ओके. म्हणजेच कुठे असतो फ्लो हा? तर बायोस्फिअरमध्ये. बायोस्फिअर कशाने तयार होतं? तर लिथोस्फिअर, ॲटमॉस्फिअर आणि हायड्रोस्फिअर. ओके. या 3 स्फिअर्सनी पूर्ण हे आपलं बायोस्फिअर तयार होतं. ओके. आपलं जे वातावरण आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला बायोजिओकेमिकल सायकल काय आहे ते आपण थोडक्यात पाहिलेलं आहे. आता टाइप्स ऑफ बायोजिओकेमिकल सायकल आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहूयात आणि मग रिमेनिंग पार्ट विल स्टडी इन द नेक्स्ट लेक्चर. टाइप्स ऑफ बायोजिओकेमिकल सायकल्स. ओके. So there are two types of biogeochemical cycles. Number first is gaseous cycle and number second is sedimentary cycle. An accumulation of the main abiotic gaseous nutrient materials is found in the earth's atmosphere. अबायोटिक फॅक्टर्स जे गॅसियस स्टेटमध्ये आहेत ॲटमॉस्फिअरमध्ये, दॅट आर कॉल्ड ॲज गॅसियस, मीन्स दे कम्स अंडर द गॅसियस सायकल. ओके. अँड सेडिमेंटरी सायकल, अँड accumulation of the main abiotic nutrient materials is found in soil, sediments and sedimentary rocks etc. of the earth. म्हणजे जे न्यूट्रिएंट्स अबायोटिक फॅक्टर्स किंवा अबायोटिक न्यूट्रिएंट मटेरियल्स आहेत की जे सॉइलमध्ये, सेडिमेंटमध्ये किंवा रॉक्समध्ये सापडतात, अर्थ क्रस्टमध्ये. ओके. किंवा अर्थ वरती. दे आर कॉल्ड ॲज components of sedimentary cycles. Okay. Then gaseous cycle includes nitrogen, oxygen, carbon dioxide, water vapors, and sedimentary cycle includes soil components like iron, calcium, phosphorus etc. The gaseous cycle is a speedier cycle than the sedimentation cycle. जी गॅसियस सायकल आहे ती स्पीड घेणारी सायकल आहे, म्हणजे फास्ट प्रोसेस आहे. आणि सेडिमेंटेशन सायकल इज द slow process in comparison to gaseous cycle. Okay, for example, carbon dioxide has accumulated in an area, it is quickly dispersed विथ द विंड ऑर ॲब्सॉर्ब्ड बाय प्लांट्स. पहा, कार्बन डायऑक्साईड जर एखाद्या एरियामध्ये ॲक्युमुलेट झालेला असेल तर तो क्विकली डिस्पर्स होतो आणि विंड जे आहे त्यामुळे क्विकली डिस्पर्स होतो आणि ॲब्झॉर्ब पण होतो प्लांट्समध्ये. तर ही फास्ट प्रोसेस आहे. Climatic changes and human activities seriously affect the speed, intensity, and equilibrium of these cycles. Hence, various aspects of these cycles are extensively studied nowadays. पण आता हे जे क्लायमेटिक चेंजेस आहेत किंवा ह्युमन ॲक्टिव्हिटीज आहेत त्या या सायकल्सच्या, म्हणजे गॅसियस सायकल्स असू देत किंवा सेडिमेंटरी सायकल असू देत, तर यांच्यावरती खूप मोठा परिणाम घडवून आणत असतात ह्युमन ॲक्टिव्हिटीज किंवा क्लायमेटिक चेंजेस. म्हणून या सायकल्स स्टडी करणे खूप गरजेचे आहे. Then in the next lecture we'll discuss all these different cycles. Okay, gaseous cycles we are going to discuss in the next lecture. Okay, thank you students.